नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण फोटोपासून ओवरल इफेक्ट तयार करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशनची गरज लागेल व अलाइट मोशनची लिंक मी टेलिग्रामवरती दिलेली आहे व ओवरल इफेक्टसाठी लागणारी इमेज मी टेलिग्रामवरती दिलेली आहे. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. त्याआधी व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. प्लसवर क्लिक केल्यानंतर 1.1चा रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्ट करा. त्यानंतर प्लसवर क्लिक करून असे तुम्हाला भरपूर इमेज दिलेले आहेत. त्यातली एक इमेज तुम्ही ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर त्याचं ड्युरेशन थोडंसं वाढवून घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करा व ॲड इफेक्टवरती क्लिक करा. त्यानंतर डिस्टोरेशन वॉर्प हा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून कॅलिडोस्कोपवर क्लिक करा. हा इथे इफेक्ट आहे. त्यानंतर स्टँडिंग सेटिंगवरती ॲड करून 12 पॉईंटवरती त्याला घ्या. त्यानंतर अँगलवरती क्लिक करून फर्स्टला एक प्लस की द्या व लास्टला एक प्लस की द्या. त्यानंतर फर्स्टवाल्या प्लस कीवर येऊन तुम्हाला अँगल 50 वरती घ्यायचा आहे. त्यानंतर आपला ओवरल इफेक्ट तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्ही इमेजवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करा. 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमच्या सर्व फोटोंवरती हा इफेक्ट ॲड करून बघा. अशा पद्धतीने तुम्ही ओवरल इफेक्ट तयार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग टॉपिकवर.